3, 4. तिसऱ्यांची बिर्याणीसाठी काळ्या शिवल्या ज्या गावठी चवीला अप्रतिम असतात आणि मोठ्या टपोऱ्या घेतल्यात त्या साफ कशा करायच्या ते बघणार आहोत. पहिलं आपण असं सुरीने ओपन करणं थोडं कठीण असतं. विळी असेल तर सोपं जातं. सांभाळून करा. त्याची एक शिप्पी आपण घेणार आहे, एक आपण काढून टाकणार आहोत. जर तुम्हाला नाही सुरीने जमणार असेल तर थोडं फ्रीझरमध्ये ठेवलं की आपोआप ओपन होतात 10 मिनटं ठेवले की. किंवा मग थोडंसं गरम पाणी घातलं, वाफ दिली ना, अगदी नावाला पाणी टाकायचं, नाही तर मग बेचव होतात. मी सुरीने ओपन का करते तर मला ते वाफेवरच्या नकोत, कारण त्या बेचव होतात. सुरीपेक्षा विळीवर करायला सोप्या जातात आणि विळी मालवणी लोक सोडली तर बऱ्याच जणांकडे नसते, म्हणून मी पहिल्या सुरीने दाखवल्या. आता विळीने बघूया. विळीने पटापट होतात, म्हणजे बरोबर मध्ये असं दाबलं की ती ओपन होते, म्हणून विळी बरी पडते. त्या बघा अशा सगळ्या आता पहिल्या आपण साफ करून घेऊया आणि त्याच्या आतलं पाणी घ्यायचं आहे आणि ते गाळून घ्यायचं आहे, कारण बऱ्याचदा शिंपल्याच्या आतमध्ये माती असते, वाळू असते आणि मग ती कचकच लागते खाताना. तर ते पाणी आहे जे बाहेर येतं ते गाळून घ्यायचं आहे आणि ते फेकायचं नाही आहे. पहिला आपण राईस बनवून घेणार आहे. बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजवून स्वच्छ धुवून घ्यायचे. उकळतं त्याच्या डबल पाणी ठेवायचं आहे. तमालपत्र अर्धा चमचा, काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा, 5-6 लवंग. आता हे छान उकळवून वेलच्या 5-6, थोडंसं शाई जिरं अर्धा चमचा, 1 मोठी वेलची आणि चक्री फूल 1, मीठ चवीनुसार पाण्यात घालायचं आहे. आणि चांगली उकळी आली की मग आपण त्याच्यामध्ये बासमती तांदूळ सोडणार आहोत. 2 चमचे तूप. तुपाने राईस फळफळीत होतो आणि ओव्हरकुक होत नाही. आपल्याला ओव्हरकुक नाही करायचं आहे. थोडासा आपल्याला राईस असा उकळून वर आला, फुलला की गॅस बंद करायचा आणि तो ताटात पसरून थंड करायचा आहे. गरम टोपात ठेवला ना की तो ओव्हरकुक होतो आणि मग बासमती आपली बिर्याणी आपली बिघडण्याचे चान्सेस असतात राईसमुळे. तर 90% किंवा 80% राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर मग शिंपल्याचं जेव्हा आपण लेअर लावू ना तेव्हा उरलेला बारीक गॅसवर आपण शिजवून घेणार. आणि शिंपल्या लवकर शिजतात, त्यामुळे 10 मिनटं बारीक गॅसवर वाफ दिली की आपली बिर्याणी रेडी होते. आता पाण्याला चांगली उकळी आली की आपण त्याच्यामध्ये राईस सोडणार आहोत. , 80% आपला राईस तयार आहे. आता त्याला मी ताटात पसरून गार करून घेणार आहे, कारण छान फुललं आहे आणि टोप आपला छोटा वाटतो आहे मला. तर ताटामध्ये गार करून घेणार. टोपात राहिला गरम गरम तर तो ओव्हरकुक होणार. आता एक मोठा कांदा आपण कॅरेमल करून घेणार आहोत, म्हणजे तेलात तळून काळा करून घेणार आहोत. कांदा काळपट रंगाचा झाला की 2 कांदे लसूण सोलून घालायचे त्याच्यामध्ये. दाताखाली आल्यावर ना लसूण इतकी अप्रतिम लागते ना, अशी लसूण तुम्ही कोणत्याही बिर्याणीमध्ये घालू शकता आणि चवीमध्ये एवढी कांद्याबरोबर लसूण तळलेली इतकी अप्रतिम लागते. आता शिवल्या आपण पहिल्या परतून घेणार आहोत मसाल्यामध्ये आणि अशी 1 शिप्पीचाच लेअर लावायचा आहे. खाताना त्याची शिप्पी काढायची, मधलं मांस घ्यायचं आणि इतकी चविष्ट लागते ना ही बिर्याणी. नक्की करून बघा. त्याच्यासाठी साहित्य: 1 हिरवी मिरची, आले अर्धा इंच चिरून, 1 लिंबू, 2 कांदे, 2 टोमॅटो बारीक चिरून आणि आलं लसूण पेस्ट घेतली आहे. तूप 2 चमचे घेतलं आहे मी, ह्याच्यासाठी तूप वापरणार आहे. कांदा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टोमॅटो, हिरवी मिरची, आले सगळं छान असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. टोमॅटो चांगला शिजला पाहिजे एवढा चांगला परतवायचा.
थोडी कढीपत्त्याची पाने टाकायची, त्याने एक फ्लेवर येतो. मीठ चवीनुसार. आणि आता आपण टोमॅटो शिजेल असा छान मोठ्या गॅसवर परतवत राहायचं आहे. सगळं खमंग असं सगळं परतलं गेलं पाहिजे. कोथिंबीर थोडीशी. तर आपले मसाले: हळद पाव चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घरगुती, थोडा जास्त घेतलाय, आणि मालवणी मसाला 1 चमचा. तर हे छान परतवायचं आहे. मसाले चांगले तुपामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे खमंग एक छान सुटतो आणि त्याची चव छान लागते, फ्रेशवाली. लिंबू रस 1 अख्खा. आणि आता आपल्या शिवल्यातल्या पाण्यासकट आता हे थोडं ड्राय होईपर्यंत सुकवायचं आहे. खूप ड्राय नाही करायचं आहे, कारण बिर्याणी आपले तांदूळ थोडेसे कच्चे आहेत, तर ह्याच्यामध्ये ते बिर्याणी आपली छान अशी कुक होणार. तर हे छान शिजवून झालं की आपण लेअर लावायला घेणार आहोत बिर्याणीचे. टोपामध्ये तो जो रस आहे शिजवलेला तो खाली टाकायचा, म्हणजे तांदूळ शिजून चिटकत नाही. छान तो टोपामध्ये परतवून घ्यायचा. आपला कांदा लसूण तळलेला खाली लेअर, कोथिंबीर, नंतर राईसचा 1 लेअर. मी 400 ग्रॅम राईस घेतलेत आणि जवळजवळ शिवल्या असं म्हटलं तर आपल्या अर्धा टोप म्हणायला हरकत नाही. साफ करून त्या अंदाजाने झालेत. म्हणजे 1 ती पिशवी असते ना शिवल्यांची, ती मी घेतली आहे. आता आपण लेअर लावते. 2 लेअर आपण करणार आहोत आपल्या शिवल्या. त्याच्यावर कांदा लसूण तळलेला, कोथिंबीर आणि परत राईसचा लेअर, असे सगळे आपण लेअर करून घेणार. आणि 10 मिनटं एकदम बारीक गॅसवर त्याला दम देणार आहोत आपण. वरनं फॉईल लावणार, त्याच्यावर झाकण ठेवणार. फॉईल टोपाला लावली ना की वाफ बाहेर जात नाही आणि तांदूळ किंवा जे पण बिर्याणी आहे ती आतमध्ये छान वाफेवर कुक होते. ह्याला तुम्ही कोळशाचा दम देऊ शकता. मध्ये कोळसा तापवून ठेवायचा आणि त्याच्यात तूप टाकायचं आणि मग त्याला बंद करून दम द्यायचा. आणि त्याचा तो कोळशाचा अरोमा, त्याच्यामध्ये स्मोकी अरोमा छानपैकी बिर्याणीला येतो. सेट झालेत लेअर. वरून गरम केलेलं साधारण 2 ते 3 चमचे मी ऑइल सोडणार आहे. जे कांदा तळून घेतलेलं ना तेच थोडंसं तेल मी बाजूला घेतलं होतं. आणि आता याला दम देणार आहोत आपण. फॉईल लावणार आहोत आणि झाकण ठेवून 10 मिनटं आपण दम द्यायचा आहे. आपली बिर्याणी रेडी आहे.
तिसऱ्यांची शिवल्यांची बिर्याणी. मस्त अरोमा सुटला आहे आणि आपण ती गरम गरम सर्व करणार आहोत. ह्याच्यावर तुम्ही रायता देऊ शकता किंवा नुसती कांदा लिंबू वरनं लिंबू पिळायचं. मस्त अप्रतिम शिवल्याची त्याच्यामध्ये एक चव उतरते आणि मस्तच करून बघा तिसऱ्यांची बिर्याणी, शिवल्याची बिर्याणी.